अनंत टीदे रिफ्रेश हमी। हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी जुन्या शिवसैनिकांकडून बाळासाहेबांच्या जिवंत स्मारकाला अभिवादन करण्यात आलं। कल्पवृक्षरूपी या स्मारकाला माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी पुष्पहार अर्पण केला। तसंच नळपाणी योजनेच्या कामात जुन्या स्मारकाची जागा जाणार असल्यानं शेजारी स्मारकरूपी 5 कल्पवृक्षांचं रोपण नव्यानं करण्यात आलं। स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त जुने शिवसैनिक माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्यासह जुन्या शिवसैनिकांकडून पाळणेकोंड धरण येथील जिवंत स्मारकाला अभिवादन करण्यात आलं। जयंतीनिमित्त लावलेल्या 5 कल्पवृक्षांच्या ठिकाणी जाऊन त्याला पुष्पहार अर्पण करून बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यात आलं। तसंच नळपाणी योजनेच्या कामात जुन्या स्मारकाची जागा जाणार असल्यानं शेजारी स्मारकरूपी 5 कल्पवृक्षांचं रोपण नव्यानं करण्यात आलं। जुन्या स्मारकाची रोपही अन्यत्र लावली जाणार आहेत। आजच्या दिवसाचं औचित्य साधून नव्या 5 कल्पवृक्षांचं रोपण जुन्या शिवसैनिकांकडून करण्यात आलं। यावेळी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, उमेश कोरगावकर, उमाकांत वारंग, विलास जाधव, सुरेश भोगटे, गणपत बांदेकर, दीपक सावंत, रत्नाकर माळी, बंड्या तोरसेकर, प्रसाद कुडतरकर, महेश नार्वेकर, संदीप नाईक तसंच पाणी पुरवठा अधिकारी भाऊ भिसे, उद्यान पर्यवेक्षक गजानन परब आदी उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।